नॉलेज नाही. आम्हाला सुप्रियाचं काही देणं घेणं नाही आणि सुनेत्राचं बी काही देणं घेणं नाही. आमचे विद्यार्थी पुण्याला शिकायला जातात. एक सुद्धा मेडिकल कॉलेज नाही, शैक्षणिक संस्था नाही. आणि हे दोन्ही वेळेस ते पवारांनाच काय, सुनेत्रा पवार सुप्रिया सुळे हे एकाच घरात किती दिवस द्यायचं आम्ही बघणार. एक कॉलेज नाही दौंड शहरात. कारखाने करतातच पैसे करोडो बी कमावतात. तालुक्यातला ऊस लुटतात, सगळं वाटोळं केलं तालुक्यातलं. एक कॉलेज नाही आमच्या मुलांना शिक्षणासाठी. त्यांचे लाभार्थी मधी त्या खाणारे त्यांचे उदो उदो करतात. कुठल्या बेसवर दिलं, अजून काय दिलं नाही. मग सुप्रीम कोर्टाने काय विचारलं, निवडणूक आल्यावर आरक्षण देत आहे का? आपण प्रश्न उपस्थित होतोय ना, काही चालली तुम्ही रांगे साहेबांची. खाणाऱ्या गँगचे हे समर्थक आहे. ज्यांना मनीचा मिळतो ते बोलतात. आमच्या मुलांसाठी एक शिक्षण संस्था नाही, हे मनीचा खाणारी गँग आहे. आज आपण दौंड शहरामध्ये आहोत. दौंड शहरामध्ये आपण जाणून घेणार आहोत की खासदार कोण असणार आहे आणि भविष्यातील खासदाराचे काय कामं झाली, कशा पद्धतीने झाली. आपण थेट बोलणार आहोत आपल्या सोबत. दौंड मधील काही नागरिक आहेत, काय सांगाल, काय तुमच्या मनामध्ये, कोण खासदार आहे? खासदार सुनेत्रा वहिनी पवार. का सुनेत्रा वहिनीच का? कारण सुप्रियाताईंना पण संसदरत्न पुरस्कार मिळाला, त्यांचं पण चांगलं काम आहे. हा मिळाला असेल ना, पण त्या तुलनेत आदरणीय सुनेत्रा वहिनींनी सुद्धा अनेक सामाजिक कामं केलेली आहेत. त्याच्यामध्ये एन्व्हायरमेंटल फोरमच्या माध्यमातून त्यांनी कामं केलेली आहेत. विद्या प्रतिष्ठान सारख्या मोठ्या संस्थेमधनं त्यांनी अनेक मोठ्या प्रकारची कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. अनेक बारामती टेक्सटाईल सारखा मोठा प्रकल्प आहे, ज्या ठिकाणी आज 5,000 महिला त्या ठिकाणी रोजगार घेत आहेत. अशा प्रकारची त्यांची सुद्धा काम आहेत. आणि एक सामाजिक कार्यकर्ता राजकारणात येऊन त्यांनी उमेदवारी मागणं आणि त्यांना उमेदवारी देऊन निवडून आणण्याची जबाबदारी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची आहे. आणि 100% या भागातून सुनेत्रा वहिनी पवार 100% विजय होणार यात काय वाद नाही. याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न पण ऐरणीवर आलेला आहे, त्याचा काय फरक या इलेक्शन मध्ये? फरक एकच आहे की आम्हाला काही आता इलेक्शनचं किंवा निवडणुकीचं देणं घेणं नाही. आमचं एकच म्हणणं आहे, मराठा आरक्षण जो देईल त्यालाच आमचा पाठिंबा राहील. आम्हाला नको सुनेत्राताई पवार किंवा नाही सुप्रिया देसुळे, आम्हाला दोघींचं काही देणं घेणं नाही. आम्हाला आमच्या समाजाला जो पाठिंबा देईल, जो आमच्या समाजाचा प्रश्न निर्माण करेल, उभा करेल तिथं, त्यालाच आमचा पाठिंबा राहील. पण ह्या सरकारने थोडासा ग्रीन सिग्नल दिला असं काय तुम्हाला वाटतंय? सरकारने ग्रीन सिग्नल कशा प्रकारे दिला हे तुम्हीच आम्हाला सांगावं, सरकारनेच आम्हाला सांगावं. सरकार हर वेळेस प्रत्येक वेळेस वेड्यात चढते. अजूनपर्यंत आम्हाला असं स्पष्ट असं कुठलंच आरक्षण दिलेलं नाहीये. दरवेळेस वेड्यात काढायचंच काम केले. आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांना विचारले की तुम्ही निवडणूक जिंकल्यावरच आरक्षण देत आहे का? काय सांगाल, काय तुमच्या मनामध्ये? नाही आमचे काय नाही, आमच्या बंधूंनी दिली प्रतिक्रिया. काय सांगाल? नाही आमच्या बंधूंनी दिली. तर आपण पुन्हा जातोय या ठिकाणी. काय सांगाल तुम्ही खासदार, एक युवक म्हणून काय बोललेच नाही? आरक्षण तर भेटलंच पण तुमच्या, तुम्ही एक मतदार आहात की मग तुमच्या मनामध्ये कोण खासदार आहात? खासदार आता समाज दाखवून देईल नाही का कोणाला निवडून आणायचं किंवा कोणाला नाही आणायचं. जनता दाखवून देईल, जनता ज्याला कौल देईल तोच खासदार होईल. आपण अजून काही या ठिकाणी युवक आहेत, आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. एकंदरीत कोण तुमच्या मनामध्ये खासदार असणार आहे? तुमच्या मनामधला खासदार? आमच्या मनामधला आता खासदार आचारसंहिता डिक्लेअर झाल्यानंतर आहे, कारण या राजकारणात काही सांगता येत नाहीये. आचारसंहिता झाल्यानंतर परत पलटी हाणणार आहे इकडे तिकडे सगळे, त्याच्यामुळं आता काही सांगता येत नाहीये. आता जे होणार आहे, आता जे मतदान होणार आहे, सगळं देशासाठी मतदान होणार आहे. जिथं देश तिथं मतदान, समर्थ देश. तर आपण पाहिलं की दौंड शहरामध्ये या ठिकाणी दौंड शहरामध्ये आपण आहोत की या ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया आपण ऐकत आहोत. असंच आपण अजून सामान्य जनतेच्या प्रतिक्रिया ऐकणार आहोत. नक्की काय कोण कसं म्हणतंय, काय बोलतंय, याकडे आपण थोडस लक्ष देणार आहोत.
तर आपण अजून इकडे या ठिकाणी जात आहोत की ज्या लोकांची काय मत आहेत, खासदार कोण आहेत, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, कोण आपल्या आपल्या मनामध्ये खासदार कोण असेल? आमच्या मनामध्ये ओबीसी पर्वाचे महेश अण्णा भागवत आमचे मनामध्ये. म्हणजे आता नवीन चेहऱ्याला तुम्ही संधी देऊ? नवीन चेहरा, कारण की दोन्हींनी काय पाहिलं आम्ही आपल्या दौंड तालुक्याची काय परिस्थिती केली, त्यामुळे आम्ही आज यावेळेस ठरवलंय ओबीसी पर्व आणि बहुजन सर्व महेश अण्णा भागवत यांच्या माध्यमातून. तुम्ही काय सांगाल तुमच्या मध्ये कोण? विषय असा आहे की पहिली गोष्ट ह्या लोकसभा मतदारसंघात पवार विरोधी मतदाने जवळजवळ 5 लाख आहेत ऑलरेडी. आणि विषय काय झाले फक्त म्हणजे सुप्रिया असे ते दादांची मिसेस राहिल्या सुमित्रवी, यात विषय बदल काय झालेला आहे? आणि पहिला म्हणजे आता आमच्या तालुक्याच्या बाबतीत म्हणजे ह्या डायलॉग पण झालेला आहे, म्हणजे दौंड भटकासन 12 मध्ये 28 म्हणजे विषय काय? आज ते 50 वर झालं प्रतिनिधित्व करतात, कस काहीच नाही. आणि राहिला विषय आमचा ओबीसी पर्व बहुजन सर्व हा एक पक्ष प्रकाशन शेंडगेंनी काढला, त्याच्या विचाराचे महेशांना उमेदवार आहे. खासदारांनी विकास कोणताच केला नाही असं तुमचं? नाही नाही, तुम्ही चर्चा जनरली बघा ना शहर, मात्र या शहरातलं मेन चौक हा इथं अशी अवस्था आहे. बाकीकडे तर तुम्ही फिरला, शहरातले 10 ते 12 हजार इथून पुण्यामध्ये प्रवास करतात. रोजगार जर इथं उपलब्ध असता तर इथले लोक तिथं जाऊन त्यांना रोजगार मिळाला नसता. इथं कुठं आपल्या खासदारांनी किंवा बाकीच्या कोणी असतील इथं बाकीच्या राजकारणी लोकांनी इथं पाहिजे तसा विकास आणि पाहिजे तसं म्हणजे रोजगार मिळून नाही दिला. आणि दुसरा विषय असा विषय की आज दोन आज म्हणजे 25 वर्ष विरोधक समजा इथले माजी आमदार रमेश थोरात, विद्यमान आमदार राहुल दादा कुल, आता हे उद्या दोघं सांगणार का तुम्ही की बा आता सुनेत्र वहिनीला पॉवर करा? जनता एवढी हे नाही ना राहिलेली. आज कसं आहे, आज तरुण वर्ग हा हुशार झालेला आहे ना, म्हणजे आज तुम्ही कालपर्यंत एकमेकाला शिव्या देत आहे, तुम्ही आज सांगताय नाही आपल्याला आज सुनेत्र वहिनीचं काम करायचे. हे गोष्टी म्हणजे तुम्ही काय काय विषय करता, म्हणजे सगळे ऍक्सेप्ट होणार नाही ना गोष्टी. आताची जी राजकीय परिस्थिती आहे त्याच्याबद्दल काय सांग? सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की मोदीजींच्या नेतृत्वाखाली जो उमेदवार बारामती लोकसभेतनं दिला जाईल त्याच्यासाठी आम्ही ठामपणे उभा राहू. मोदी साहेबांचं जे काम आतापर्यंत झालेलं आहे ते देशामध्ये एक नंबरचं काम आहे. सर्वसामान्यांना धरून मोदी साहेब या ठिकाणी विकासाचा विकास करताय आणि आताचं सरकार हे व्यवस्थित चाललेलं आहे, त्यामुळं मोदी साहेबांनी दिलेला उमेदवार हाच उमेदवार आम्ही पुढे चालू. परंतु आता हे म्हणले की विकासच काय झाला नाही, आम्ही एवढे दिवस खासदार निवडून दिले, सांगा यांनी काय झालाय? विकास सगळीकडेच झालेला आहे, बघितलं तर पाहिजे ना, बघितल्याशिवाय विकास दिसणार आहे का? पण मला सांगा आता हा समोरचा रस्ता तुम्ही सांगा कोणी केलेला आहे? हा समोरचा रस्ता तुम्ही सांगा कोणी केलेला आहे? नगरपालिकेचा विषय नाही आला, लोकसभेच्या माध्यमातून सांगा मोदीजींनी काय विकास केलेला आहे? अष्टविनायक महामार्ग केलेला आहे त्यांनी. बरं, युवकांना रोजगार कुठे आहे? बरं, एक ज्येष्ठ म्हणून तुमच्या मनामध्ये काय? माझं काय म्हणणं आहे साहेब, झाला की पोरगी, पोरगी झाली की पुतण्या, पुतण्या झाला की नातू आणला, बाकीच्यानी काय गोधड्या आपल्याचे काय? तिथे कॉलेज नाही शिक्षणासाठी, एक पण कॉलेज नाही. आम्हाला सुप्रियाचं काय देणं घेणं नाही आणि सुनेत्राचं बी काय देणं घेणं नाही. आमचे विद्यार्थी पुण्याला शिकायला जातात, एक सुद्धा मेडिकल कॉलेज नाही, शैक्षणिक संस्था नाही. आणि हे दोन्ही वेळेस पवारांना काय सुनेत्रा पवार सुप्रिया सुळे हे एकाच घरात किती दिवस द्यायचं आम्ही? मतदान एक कॉलेज नाही दौंड शहरात, एक सुद्धा. आमचे विद्यार्थी रोज पहाटे उठून पुण्याला कॉलेजला जातात, मग यांना काय निवडून देऊन ह्यांचा काय आम्हाला फायदा? येऊन जाऊन ह्यांचे कारखाने करतात आणि पैसे करोडोनी कमावतात, तालुक्यातला ऊस लुटतात, सगळं वाटोळं केलं तालुक्याचं. एक कॉलेज नाही आमच्या मुलांना शिक्षणासाठी. आणि याच्या निवडणुकीला कोणी करायला पाहिजे? इथले लोकल लोक त्यांचे लाभार्थी मलिदा खाणारे त्यांचे उदो उदो करतात, आम्ही काय मलिदा खाणारे उदो उदो करणारे नाही. आज जर कोणी सुप्रधानी करायला अध्यक्ष स्थानिक प्रतिनिधीचं काम आहे, कुठलाही स्थानिक प्रतिनिधी वैयक्तिक काम घेऊन खासदारांकडे जातो, सर्वसामान्याचे काम प्रश्न उपस्थित केला का कधी? आता हे म्हणतात जे सर ते म्हणतात की मराठा समाज 10% आरक्षण दिलं, कुठल्या बेसवर दिलं, अजून काय दिलं नाही. सुप्रीम कोर्टाने काय विचारलं? निवडणूक आल्यावर आरक्षण देत आहे का? आपण प्रश्न उपस्थित होतोय ना. तुमची घाई चालली होती ना जरांगे साहेबांची, त्यासाठी खास अधिवेशन घेतलं, अजून काय करायचं करायचं काय? माणूस मरायला लागला त्यावेळेस सरकार जागा झाले आणि त्यावेळेस आरक्षण 10% दिले. मराठा समाजाची सरकार दिशाभूल करते, जरांगे साहेबांना त्या ठिकाणी फसवण्यात आलेलं आहे, सरकार ह्याचे परिणाम भोगणार आहे.
सर्व मराठा सरकारच्या विरोधात मतदान करतील असं मी माझं वैयक्तिक मत आहे. कारण मराठा समाजात त्यांनी फसवणूक केलेली या सरकारने, शिंदे फडणवीस सरकारने फसवणूक केलेली हे मला याचे आवर्जून सांगतो. आणि यांनी सगळ्यांनी नाही का आरक्षण देऊन टाकले 50 वर्षापासून पहिल्यापासून. आता यांनी फसवलं आणि शरद पवारांनी दिले का? शरद पवारांनी दिले आतापर्यंत आरक्षण? शरद पवारांनी तिथं 50 वर्ष राजकारण करतात का नाही? राजकारण आतापर्यंत मराठा समाजाला येऊन जाऊन फडणवीसांचं सरकार आलं की मराठा समाज उठतो. 2019 पासून उठले काही 15 वर्ष झालं, 20 वर्ष झालं, सत्तेत किती वर्ष झालं देवेंद्र फडणवीस? आणि किती वेळा त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं? आणि देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेबांनी दिलं, टिकवलं हायकोर्टात, सुप्रीम कोर्ट टिकवलं असताना पण यांना टिकवता आलं नाही. महाविकास आघाडीला याची सर्व घोषणा केलेली म्हणजे आरक्षण दिलेलं आहे. देवेंद्र फडणवीस आताच्या काळाचे अनादी पंत आहेत, सर्व स्तरावर त्यांनी भांडणं लावलेले. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आहेत महाराष्ट्राचा विकास होणार नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीसला हटवण्याची काळाची गरज आहे. या ठिकाणी त्यांनी फक्त भांडणच लावून दिलेले आहे. येऊन जाऊन फक्त यांना फक्त फडणवीस चुकतो, बाकी काही नाही. आरक्षण काही नाही. खाणाऱ्या गँगचे हे समर्थक आहे. ज्यांना मलिदा मिळतो ते बोलतात आमच्या मुलांसाठी एक शिक्षण संस्था नाही, हे मलिदा खाणारी गँग आहे. आज समाजाला आरक्षण नाही. आज काय सांगा तुमच्या मनामध्ये कोण खासदार आहे? आमच्या इथं जे राहुल कुल ज्या व्यक्तींना पाठिंबा देतील त्यांच्या आम्ही पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या मागे उभं राहू. त्याचं कारण असं की आमचे जे स्थानिक प्रश्न आहेत, रस्ते असेल, जे म्हणजे प्राथमिक ज्या गरजा आहेत, रस्ते, ड्रेनेज, पाणी, काय ज्या गोष्टी असतील ते राहुल कुल प्रामुख्याने करतात. आरोग्य विभागाशी संबंधित ज्या लोकांच्या अडचणी आहेत ते प्रायोरिटीने काम करतात. त्यांचा उल्लेख आरोग्य दूत म्हणून केला जातो. राहिला विषय आरक्षणाचा, मी स्वतः मराठा समाजाचा आहे. वास्तविक पाहता समाजाला आरक्षण आता मिळालेलं आहे 10%. आणि हे आरक्षण घेत असताना मी हे वैयक्तिक हे माझं मत असं आहे की दुसऱ्याचं कुणाचं काढून आम्हाला घेण्यात काय त्याचा अर्थ नाही. हे काय शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं नाही की दुसऱ्याच्या ताटातनं वाढायचं. शासनाने आम्हाला जे आरक्षण दिले त्याच्यावर आम्ही समाधानी आहोत. म्हणजे आता जे भाजप सरकारने जे आरक्षण दिलंय त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहे? 100% समाधानी आहे. आणि ज्यांना कायदा कळतो, ज्यांना संविधानावर विश्वास आहे, जे संविधान मानतात, प्राथमिक दृष्ट्या ते आरक्षण न्याय व्यवस्थेवर बी टिकल असं मला स्वतःला वाटत. सुनेत्रा अजित दादा पवार, सुनेत्रा वहिनीच का पहिल्यांदाच त्यांना उमेदवारी दिली जाते? सुप्रिया, सोशल वर्कचं काम चांगलंय त्यांचं, समाजसेवाचं काम चांगलंय. आणि राहिलं सुप्रिया सुळेचं, यांनी 10 वर्षात आमच्या काहीच काम नाही केलं. म्हणजे तोंड आलेच नाहीत का? आले नाही. काय डेव्हलपमेंट नाही, विकास काम नाही, काय नाही. फक्त इलेक्शन आलं म्हणून दावे यायला लागले, बाकीचं काही काम नाही केलं. आताची जी राजकीय परिस्थिती त्याबद्दल काय सांगा? राजकीय परिस्थिती सगळ्या सुनेत्रा वहिनीच्या माग आहे. महागाईचा पण प्रश्न या ठिकाणी आयरनवर आहे, त्याबद्दल काय तुमची डेव्हलपमेंट पण तेवढे आहेत ना? महागाई तर डेव्हलपमेंट शकत नाही, महागाई चालून जाते कमी जास्त असते. महागाई महागाईचं काय आहे? पगार वाढले, सगळ्यांचे खर्च वाढले, सगळं चालू असतं. महागाईचा काय नाही विषय? म्हणजे काय फरक पडू शकत? मोदीच पाहिजे, मोदीशिवाय पर्याय नाही. काय सांगाल तुमच्या मनामध्ये कोण खासदार आहे? आमच्या मनामध्ये सुप्रियाताई ह्या खासदार आहेत. त्यांचं काम चांगलं आहे, त्यांना संसदेमधला एक 15 वर्षाचा अनुभव आहे. जे सर्वसामान्य प्रश्न आहेत ते सुप्रियाताई हे संसदेमध्ये व्यवस्थित मांडतात. जे आता ते नवीन खासदार आहेत त्यांना अजून जर बोलता भी येत नाही, त्यांनी उभा भी राहू नये अशी आमची त्यांना विनंती आहे. पण आता इथले जनता म्हणते की सुप्रियाताई इकडे येतच नाहीत. आता जाणे सुप्रियाताई दर आठवड्यात दोन दिवस असतात. प्रत्येक महिलांशी संबंध आहे त्यांचा, प्रत्येक मतदाराशी वैयक्तिक संबंध आहे त्या. आणि महिलांचे व्यवस्थित काम केलेले आहेत त्यांनी. आणि जो राहिला कोणाचा ऑब्जेक्शन असेल, स्थानिक इथले जे लोक आहेत त्यांची ती अडचण आहे, त्यांनी त्यांचे प्रश्न सोडवावेत लोकनेते वगैरे. त्यांनी राजकीय परिस्थिती पाहता आता काय वाटतंय तुम्हाला? राजकीय परिस्थिती पाहता सुप्रियाताईची जी आता परिस्थिती आहे ते 3 लाखांनी निवडून येतील असे आम्हाला सर्वसामान्यांना वाटत आहे. आता आपण दौडमध्ये बघितलं की कौल काय आहे, तर दौडची जनता येणाऱ्या इलेक्शनला ठरवेल नक्की कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला घरी बसवायचं.